तर मंडळी आज आमका पप्पानी काम दिलेलं असा काय करूचा बिये घालूचे आहेत. बिये तुमका दाखवतोय कसले कसले आहेत. कसले कसले होते. भेंडी आणि लाल भाजी. भेंडी आणि लाल भाजी. चला कामगार आपल्या सोबत हा. कामगार म्हणजे एका जरा माहिती आहे कारण दरवर्षी भाजी आणि घालतात. काल शेती बघितलं आज बिये घालूया. बिये घालून जातो. चला वातावरण बघा कसला भारी वाटतं बघा. आमच्याकडे लाल भाजीचं बी घालणार नाही बारकी पोरा. अच्छा आमका तेवढा लॉजिक माहित नाही हा. नाही घालली नाही घालली याच्या घालू घरी लाल भाजी ती रुचतात. ह्या ख्याच्यात चांगल्यानी काय माहित खायच्या चांगले पप्पा तुझ्या पप्पा ह्या पैच्या रिचात एवढी कमी ना रिकामी खायचो हा. यो पहिलो याच्यात काय करूचा. भेंड्याची हा हवलो तो मंडई पप्पा येतात ते बघा. आम्ही दरवर्षी तर करणं नाही यंदा जरा म्हटला लाल भाजी येता हो खाली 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 पप्पा इले मदत करूक. काठी आहे तो काठी आहे. हेच कर होय कर एक एक फुटाच्या व्यवहारात कर पुरा व्हायची. दोन दोन घालतात काय सवय असते माझ्या कामाची जाम. आम्ही दरवर्षी करतो. खूप बोळी करीत असताय मग का थोडे का मोजके करताय. वाली आणि करतो भारी देत आहे मला लोकांका सगळ्यांकडे देतो. आमका आणूक नाही म्हणून म्हणते. नाही यंदा आणलं यंदा ना तुम्ही खाणारच नाही व्हेज म्हणून ना तरी हे घ्या ना घेऊन येऊची. हा येऊ गोया लाल भाजी आण बघूया. बघा आता लाल भाजी कसली येतली ती आमची. लाल भाजी मी खूप बाजारात आणतलो. बाजारात बुधवारी गावतलो आम्ही. लाल भाजीची मजा बघा. लाल भाजी थोडीशी मी सांगते थैसे टाक. पहिल्यांदा मी काहीतरी या पेरतो. थांब थोडस बी ठेव. किती त्या काळा जळलेल्या भागावरनं पटकन एरुजन येतं त्याला नको. झाली तुझ्या इथली पेरून मग तुझ्या काय म्हणणार लाल भाजी खाय विकतेला नेऊन बुधवारी कुडाक आपल्या फॉलोअर्स साठी आणि कुडाच्या बाजारात भेटलेली लाल भाजी डिस्काउंट 10 रुपये असेल तर आमच्याकडे 5 रुपये. एवढा ऐका निल्यामुळे फुकट. चल तिकडे जाऊया. हॅलो टाकतो इथे टाक. चल आता ह्या करू सांग ना जरा जरा बरोबर. तो हात मारू गोय रे बाईक. अच्छा